सांगा की राजकुमार कांबळे कसा वाटला महोत्सव? अतिशय सुंदर. काय एकंदरीत आपण इतर बाकीचे आपण महोत्सव बघतो, पण हा कृषी महोत्सव तुम्ही काय घेतलं? या वर्षी मी जर बहादूर शेख नाका चिपळूण येते पहिल्यांदा गेली 25 वर्षामध्ये असा महोत्सव झालेला नाही. असा सुंदर महोत्सव चिपळूणमध्ये साजरा होत आहे, त्याबद्दल चिपळूणकरांचं मनापासून अभिनंदन. प्रशांत यादव यांनी या ठिकाणी वाशी डेअरी मिलच्या माध्यमातून हा महोत्सव केलेला, काय सांगाल एकंदरीत? त्यांनी जी संकल्पाची रुजवलेली आहे ही दरवर्षी अशीच चिपळूणची भरभराटी आणखी महोत्सव चांगल्या प्रकारे उत्तम व्हावा अशी मी चिपळूणकरांना विनंती करत आहे. यावर्षी आयोजित केला आहे, हा पहिल्यांदाच असा आम्हाला एक्सपिरियन्स आला आहे. आणि इथे आता हे रेड्याचे प्रकार आलेत. हा गजेंद्र रेडा आहे, हिंद केसरी. आपण हा मुलांना बघायला मिळाला. असे महोत्सव ह्या आधी पहिले कधी झाले नाही. खूप छान पद्धतीनं इथं आयोजन केलेलं आहे. आणि आजचा आम्ही 3रा दिवस माहिती मिळाली म्हणूनच आलो बघायला. पण आल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीनं यांनी इथे सर्व व्यवस्था केलेली आहे, पार्किंगची म्हणा. त्यानंतर पूर्णपणे आतमध्ये शिकलेली नसतात तर जगलेली असतात. आणि असाच एक महाराष्ट्रातलं एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून आपण आपल्या भाईंच्या बाबतीत जरूर बोलतो. तर सद्भावनेचं प्रतीक असणारी शाल, श्रीफळ आणि बुके देऊन आदरणीय भाईंना शिकलेली नसतात तर जगलेली असतात. आणि असाच एक महाराष्ट्रातलं एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून आपण आपल्या भाईंच्या बाबतीत जरूर बोलतो. तर सद्भावनेचं प्रतीक असणारी शाल, श्रीफळ आणि बुके द्यायचे असणारे अनेक जे सन्मान आहेत ते साहेबांना मिळालेले आहेत. अनेक सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून देखील साहेबांचा गौरव झालेला आहे. तर जोरदार टाळ्या वाजवूया. कोकणात या प्रकारचा असणारा कृषी महोत्सव व्हावा या प्रकारचं साहेबांचं असणारं स्वप्न होतं. निश्चित स्वरूपात हे स्वप्न साकार करण्यासाठी वाशी डेअरी प्रॉडक्टचे सर्वात चेअरमन आदरणीय प्रशांत यादव साहेब, त्याचबरोबर